नमस्कार, मी पल्लवी। पल्लवी रेसिपीज अँड क्रिएशन मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत। कसे आहात सगळेजण? मस्त ना? तर चला, आता वटपौर्णिमा येते आणि वटपौर्णिमा स्पेशल असा व्हिडिओ मी घेऊन येते। तर त्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की वटपौर्णिमेची पूजा का करावी, वटपौर्णिमेच्या पूजेचं महत्त्व काय आहे, वटपौर्णिमेची पूजा कशी करावी किंवा वटपौर्णिमा पूजेची तयारी कशी करावी, आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपण वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा का करतो किंवा त्या वडाच्या झाडाचं सायंटिफिक रिझन काय आहे। तर ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमधून बघणार आहे। तर आपला हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा। चला, ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा हा सण सुवासिनींसाठी असतो। पावसाळा सुरू झाल्यानंतर येणारा हा आपला पहिलाच सण। आपण वटपौर्णिमेचा सण का करतो? ज्या दिवशी सावित्रीने यमराजांकडून सत्यवानाचे प्राण परत आणले आणि तिची प्रतिनिष्ठा पाहून यमराजही आश्चर्यचकित झाले। सत्यवानाचे प्राण हे वडाच्या झाडाखाली पुन्हा प्राप्त झाल्याने वटपौर्णिमेला वडाची पूजा करतात। पतीच्या दीर्घायुष्यासाठी पत्नी हा उपवास करते, वडाची पूजा करते। आणि हिंदू पुराणानुसार वटवृक्षाच्या मुळांमध्ये ब्रह्मदेव, खोड आणि फांद्यांमध्ये विष्णू आणि शेंड्यांमध्ये भगवान शंकर स्थित असतात। या वृक्षाच्या छायाखाली जर व्रत केल्यास मनोकामना पूर्ण होते, दुःख दूर होतं। तर आपण पूजेची तयारी केलेली आहे, तर बघूया आपण। इथं तुम्ही बघू शकताय मी पूजेसाठी काय काय घेतलं आहे। इथं मी कापसाची मोहनमाळ बनवून घेतले, तांदूळ आहे, दूध आहे, सुपारी घेतलेली आहे। इथं मी मौली घेतले देवाची, अगरबत्ती घेतलेली आहे, हळदी कुंकू आरती लावून घेतलेत, आणि या सुरव्याच्या काड्या आहेत। नॉर्मली गावाकडे ह्या सगळीकडेच अवेलेबल असतात। असं म्हटलं जातं की सुरव्याच्या काड्या म्हणजे सूर्याचं प्रतीक आहे, म्हणून याचा आपण देवाला यूज करतो। इथे मी नैवेद्य बनवून घेतलेला आहे। इथं आपण पूजेसाठी फुलं घेतलेली आहेत, आंबा पण घेतलेला आहे पूजेसाठी, आणि हा धागा घेतलेला आहे आपण। आपल्याला सात फेरे घ्यायचे आहेत वडाच्या सोबत। आणि इथे मी ओटीचं सामान घेतलेलं आहे। इथं मी दोन पानाचे इडे घेतलेत, एक गणपतीसाठी आणि एक ओटीवरती ठेवण्यासाठी। तांदूळ घेतलेले आहेत इथं मी, सुपारी, हळकुंड, रुपया, खोबरं आणि खारीक। या सगळ्यांनी आपण वडाची ओटी भरणार आहोत। इथं आपण नारळ पण घेतलाय ओटीसाठी। इथे आपल्याला पूजेसाठी पाणी लागणार आहे, तर ते पाणीसुद्धा इथं घेतले। आणि इथं बघू शकताय तुम्ही, मी तांब्यावरती कोंकाने स्वस्तिक पण काढून घेतलेलं आहे इथं। तर चला आता आपण पूजा करून बघूया। इथं मी आता पूजा मांडून घेते। सगळ्यात अगोदर मी एक छोटीशी रांगोळी काढून घेते इथे। इथं आपली रांगोळी काढून झालेली आहे, तर आता आपण पूजा करून घेऊया। इथं मी वडाच्या झाडाला पाणी घातलेलं आहे थोडंसं, आणि पाणी असं थोडंसं ओवाळून घेते मी त्याच्यावरून। आता हळदी कुंकू लावून आपण पूजा करून घेऊया याची। आता आपण इथं फुलं पण वाहून घेऊया। ही जी मोहनमाळ कापसाची आपण बनवून घेतलेले, ती पण आता आपण वडाच्या झाडाला घालून घेणार आहे। आणि ही माताराणीची जी मौली आहे ती पण मी वडाच्या झाडाला बांधून घेणार आहे। तांदूळ पण आपण घेऊया। इथं आता मी गणपतीसाठी म्हणून एक पानाचा विडा आणि त्याच्यावरती सुपारी ठेवून मी इथं हळदी कुंकू लावून पूजा केलेली आहे। इथं मी आंबा पण घेतलेला आहे, आंब्याला पण हळदी कुंकू लावून मी पूजा केलेली आहे। आता इथं आपण वडाची ओटी भरणार आहोत। तर
तर इथं मी ओटीचं सगळं सामान घेतलेलं आहे आणि याला सगळ्याला हळदी कुंकू लावून ह्याची पूजा करून घेतली मी तर आणि हा जो नारळ आहे हा ओटीवरच्या ब्लाउज पीसवरती बसत नव्हता म्हणून मी हा साईडला ठेवून ह्याची पूजा करून घेतलेली आहे तर इथं दूध ठेवते मी आणि हा जो प्रसाद घेतलाय नैवेद्य बनवलेला तोही दाखवला इथं मी आणि ह्या ज्या सुरव्याच्या काड्या आहेत ह्या इथं आपल्याला ॲक्च्युली आरतीवरती अशा जाळून घ्यायच्या आहेत पण इथं हवा इतकी जोरात चालू आहे की आरतीसुद्धा राहणार नाही आहे त्यामुळे मी तशाच ठेवलेत आता इथं आपण वडाला 7 फेरे घेणार आहोत इथं वडाचे 7 फेरे मी घेते तोपर्यंत मी तुम्हाला एक उखाणा सांगते वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस सचिन रावणचं नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस तर तुम्हाला माझा हा कसा वाटला उखाणा नक्की सांगा आणि हो तुम्ही पण वटपौर्णिमेच्या उखाण्यासाठी नक्की तयारी करा इथं तुम्ही बघू शकताय हवा खूप जोरात चालू आहे इथं कोणी 7 फेरे घेतात कोणी 11 घेतात कोणी 21 घेतात इथं आता आपले 7 फेरे झालेले आहेत घेऊन तर ह्याला आता असे छान मस्त आपण गाठ देऊन घेऊया कारण हे सुटणार नाही आहेत ह्याचे 7 फेरे म्हणजे आपलं हे 7 जन्माचं बंधन असतं आता इथं मी अगरबत्ती ओवाळून घेते आणि इथं आता आपली पूजा करून झालेली आहे तरी आपण आपल्या स्वतःसाठी आणि आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी देवापुढे प्रार्थना करायची हाच नवरा मला जन्मोजन्मी मिळावा आणि त्याचे दीर्घायुष्य खूप लाभावे अशी इथं मी प्रार्थना केली तर हा वटपौर्णिमा स्पेशल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा कमेंट बॉक्समधून व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बाय